नमस्ते. मी घट भरून दाखवते आहे. म्हणजे तो घट कसा भरायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी मेन म्हणजे काय, आज 8 डिसेंबर आहे आणि 8 डिसेंबर आहे ना, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि त्यासाठी तुम्हाला खास म्हणजे माझी माझी फॅमिली म्हणजे कसं, मुलंच नाही, माझे मिस्टर पण आहेत ना. मग तुम्हाला आज माझे मिस्टर दाखवणार आहेत. त्याच्यासाठी खास म्हणजे मी तुम्हाला पहिला घट कसा भरायचा हे मी तुम्हाला डायरेक्ट त्या दिवशी दाखवला. घट भरलेला मी कसा भरायचा आणि त्याचं उद्यापन कसं करायचं आणि ते शेवट घट कसा खोलायचा हे मी तुम्हाला आज थोडीशी माहिती देणार आहे. त्याच्यासाठी मी आत्ता सुरुवात करून दाखवते की घट कसा भरायचा. आता मी पहिलं काय करते, याचं पाणी घेतलं आहे आणि हा रुमाल घेतला आहे. मी पहिली आहे ना, स्वच्छ आपल्याकडे कसं देवी येणार आहे ना, म्हणून आपण ती जागा कशी अशी जरा पुसून घ्यायची चांगली. म्हणजे तुम्ही टेबलवर जरी बसवत असाल ना, जागा कमी असते मुंबईला, मग टेबलवर बसवायचं असलं ना तरी पण टेबलावर पण असा म्हणजे ओला कपडा घेऊन फिरवायचा. म्हणजे ते कसं घर आपलं साफ झालं, स्वच्छ असं. आता लादी पुसली होती ना, ती अशी मस्त सुकायला द्यायची. म्हणजे समजा आपण टेबलवर घेत असेल ना, तर टेबल असं सुकायला द्यायचं चांगलं. आणि त्या जागेवर आहे ना पाट मांडायचं आहे. मग त्याच्या पाटाच्या खाली आहे ना, पहिले आपण रांगोळी काढायची. जशी आपल्याला येत असेल ना, पाटाखाली म्हटलं तर पाटासारखी रांगोळी अशी काढायची. म्हणजे आपल्या त्याच्यावर पाट ठेवायचा आहे. आपल्याला कशी येईल तशी वेडी वाकडी काढायची. आपल्याला पाटाखाली म्हणजे अशी पाटासारखीच काढायची, म्हणजे छान दिसते. तुम्ही टेबलावर मांडलात ना, तरी टेबलावर सुद्धा अशी रांगोळी काढायची. आता तुम्ही टेबलावर म्हणजे टेबलाच्या खाली जागा असेल ना, तर टेबलाच्या खाली पण अशी रांगोळी काढू शकता, जागा असेल तर. आता जिथे ठेवणार ना तिथेच रांगोळी काढायची मस्त. अशी मस्त रांगोळी काढायची. आता मी रांगोळी काढली आहे, साधी आहे. त्याच्यावरती आता सफेदच नाही ठेवायची, म्हणजे त्याच्यावर आपलं हळद कुंकू असतं ना, ते असं टाकायचं. म्हणजे कसं कलर आला छान. असं म्हणजे कसं रांगोळी आपली कलर भरून रांगोळी काढली, अशी पद्धत करायची. आता मी त्याच्यावर आहे ना पाट ठेवते. आम्ही पाट ठेवला आहे, लाकडी पाट आहे. आणि त्याला मी आहे ना कपडा बांधला आहे. असा पाट ठेवला आहे. आता मी हा पाट ठेवला आहे. आता त्याच्यावरती आहे ना आपण हिरवा कपडा घ्यायचा. असा हिरवा कपडा ठेवायचा मस्त. नवीन घ्यायचं ब्लाऊज पीस, असं ठेवायचं. असं त्याच्यावर आहे ना पाटावर असं ब्लाऊज पीस ठेवायचा. आणि त्याच्या मधोमध आहे ना, जसं आपल्याला कडेला जर घट असं कडेला दिवालाबरोबर असं घट ठेवायचं असलं ना, तसे कडेवर तांदूळ ओतायचे. 1 वाटी तांदूळ घेतले, 1 वाटी तांदूळ आणि 1 मूठ घ्यायची. ती 1 वाटी तांदूळ आणि 1 मूठ तांदूळ म्हणजे 1.25 मूठ, म्हणजे असं 1.25 शेर तांदूळ असं समजायचं. असे सारखे करायचे. आता मी तुम्हाला आहे ना इथे घट भरायचं दाखवते. हा मी आता कळशी भरून घेतली आहे. म्हणजे ही कळशी आहे ना छोटीशी, मी या घटासाठीच मी विकत आणली. म्हणजे मुंबईला मी जेव्हा आले ना, एक माझा उपवास झाला इथे 1 वर्षाचा, आणि दुसऱ्या वर्षी ही मी कळशी आणली विकत. हे म्हणजे तांब्याची कळशी आहे. म्हणजे मी पहिली तांब्यातच भरायची, पण मला खास आहे ना मी याच्यासाठी ही कळशी आणली. आता ही कळशी भरून मी घेतली आहे. तुम्ही तांब्यात पण भरू शकता, असं काय नाही. मी दाखवते कळशी म्हणून कळशीत पाहिजे.
आता मी आहे ना ह्याला काय करते बघा, ही हळद आणि कुंकू आहे ना, ह्याची याला आहे ना 5 बोटं ओढायची. म्हणजे समजा तुमच्याजवळ तांब्या आहे ना, तर तांब्याला आहे ना तुम्ही अशी 5 बोटं हळद कुंकवाची अशी ओढायची. हे आता कुंकवाची 5 बोटं झाली. आता याच्यामध्ये आहे ना आपण हळदीची 5 बोटं लावायची. हे मी तुम्हाला त्या दिवशी नाही दाखवलं होतं. हे आता झाली आपली हळदी कुंकाची 5 बोटं आपली लावून झाली. आता मी तुम्हाला दाखवते. आता या कळशीमध्ये पाणी आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं, आता मी तुम्हाला सांगते. हा 1.25 रुपये आहे. हा बघा, हा 1.25 रुपये आहे. हा 1.25 रुपये, 1 रुपया आणि 4 आणे. आणि समजा आता माझ्याकडे 1.25 रुपये म्हणजे आहे, 4 आणे आहेत. आता कोणाकडे 4 आणे मिळत नाही ना, पण आपण कसे 1 रुपया 2 रुपयाचे असे डॉलर आहे ना, हे घ्यायचे आणि आपण असे कलशीत टाकायचे पाण्यात. हे एक झालं प्रकार. मी आता 1.25 रुपये टाकलं आहे ना, असे 2 डॉलर म्हणजे 1 रुपयाचे 2 डॉलर तुम्ही टाकले ना तरी पण चालतील. म्हणजे कसं 4 आणे नाही भेटत ना आता म्हणून. आणि त्याच्यामध्ये आहे ना ही 2 खायची पानं आहेत. म्हणजे आता माणसं खातात नाही का पानं, पान सुपारी खातात ना, तसा हा विडा आहे. म्हणजे 2 पानं आणि ही सुपारी, ही पण आता ही कळशीमध्ये अशी सोडायची. आणि त्याच्यानंतर आहे ना हा दुर्वा आहे. हा दुर्वा जो आपण गणपतीसाठी घेतो ना, तो हा दुर्वा. हा पण दुर्वा आहे ना, हा पण असा पाण्यात सोडायचा. झालं आपले हे 3 गोष्टी ह्या पाण्यामध्ये, म्हणजे आपला घट तयार आता भरायला झाला. आता आहे ना हे 5 म्हणजे 5 झाडाची 5 टाळे आहेत. हे एक आहे, हे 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 आणि हे असे 5 टाळे आहेत. हे गावाला कसे आहे, पूर्वी म्हणजे फळं नाही भेटायचीत ना, म्हणजे फळांच्याच झाडाचे आहे ना 5 टाळे आणून घटावर ठेवायचे. म्हणजे देवीला म्हणजे फळं पोचल्यासारखं असं होतं. आता मी तुम्हाला हे आता टाळे आहेत ना, हे असे कळशीवर ठेवायचे. असे कळशीत पाण्यामध्ये असे ठेवायचे. तुम्हाला दाखवते. हे असे आहे ना, हे आंब्याचा टाळा पण असतो. आणि हे आंब्याचे टाळे समजा 2 असलेत ना, तर एक आपण दरवाज्यात आहे ना बाहेरून आपण घरात येतो ना, तर दरवाजाला आपण एक लटकवायचा. हे झालं, हे टाळ्यानीच आपला घट सजला. हे बघा, म्हणजे आता गावच्या ठिकाणी हे आता 5 फळांचे 5 टाळे आणले म्हणजे 5 फळं आणलीत, असं गावचे विचार होते तेव्हा. तर आपण काय करायचं आता हे घट आहे ना, आता माझा पूर्ण आता होतो आहे. पण मी आता तुम्हाला दुसरं एक सांगते. हे मी जरा बाजूला ठेवते. हे 5 टाळे आता मी घटामध्ये ठेवले आहेत. आणि हे एक वडाचं पान आहे, हे एक त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता ह्याचा उपयोग कसा करायचा ना, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आता मला अशी कमेंट आली होती की नारळ असा फुटला, घटावरचा नारळ जर अशी चीर गेली, आणि हा माझा पण बघा अशी चीर गेली आहे. म्हणून मला तुम्हाला दाखवायला पण बरं झालं. म्हणजे देव करतो ते कसं, देव करतो ते चांगल्यासाठीच करतो, असं तुम्ही एक विचार करा. नाही तर माझा नारळ आहे ना असा कधी फुटत नाही, पण आता तो कसा काय एका दिवसामध्येच फुटला. तो हा नारळ आता आहे ना काय करायचा ते मी आता तुम्हाला सांगते. आणि दुसरा नारळ आहे ना, हा मी आता नवीन आणला आहे. हा नारळ मी नवीन आणला आहे आता घटावर ठेवायला, कारण हा आता फुटला आहे ना, तड गेले याला. हा आता नारळ ठेवायचा नाही. आता नारळ काय करायचा, आपला जो आता नवीन आणला आहे ना नारळ, हा ताटात ठेवायचा. आपण नवीन नारळ आणला आहे ना, तो असं ताटात ठेवायचा. आणि त्याच्यावर हा पहिला आपला घटाचा देवाचा नारळ आहे ना, तो असा त्याच्यावर ठेवायचा. आणि काय करायचं, हे पाणी आहे ना, हे असं त्याच्यावर सोडायचं. बरं, जय माताजी जय माताजी बोलत आहे ना, असं ह्याच्यावर पाणी सोडायचं. म्हणजे काय होतं, याच्यामध्ये जी देवी आहे ना, आता ह्याची आपण देवीची पूजा केली. आता जी देवी या नारळामध्ये आहे, ती आता याच्यावर पाणी सोडलं ना, म्हणजे ह्याचं पाणी आहे ना या नारळावर उतरलं. म्हणजे हा तर नारळ काय कामाचा नाही. मग हा तर नारळ मी साईडला ठेवते. आणि हा नारळ आपला आता ह्याच्यामध्ये आपली देवी आली असं समजून आहे ना, हा मी आता नारळ असा घटावर ठेवला.
बरोबर. असं हा आता आपला देव झाला. हे आता पाणी आपण आहे ना हे साईडला ठेवायचं. हा नारळ आहे ना फुटला आहे ना, तो हा नारळ का वाईट नाही आणि चांगल्या म्हणजे वाईट कामाचा फुटलेला नाही, आपला देवीचा फुटला आहे. तो आपण हा काय करायचा, हा फोडून आहे ना आपण भाजी बिजीमध्ये वापरू शकता. फक्त वशाडामध्ये वापरायचा नाही. हे भाजीमध्ये आपण ना कुठल्या पण भाजीमध्ये वापरायचं. आता मी वशाड बोलले. वशाडमध्ये काय आपलं मच्छी चिकन मटण करतात ना त्याच्यामध्ये हा वापरायचा ना. आणि ते पण मी हे कशासाठी सांगते, म्हणजे सर्वच माणसं उपवास करणारी असतात ना, ती 1 महिना पाळत नाही. म्हणजे आता समजा बुधवारी मच्छी खाणार तर गुरुवार त्यांचा 1 दिवस उपवास असतो. त्याच्यासाठी मी सांगते. नाही तर मी कशी 1 महिना आहे ना आमच्याकडे काही वशाड करत नाही आणि मी म्हणजे मेन खातच नाही. तरी पण मी सांगते म्हणजे हा आहे ना वशाडामध्ये वापरायचा नाही, कारण हा देवाचा नारळ आहे आणि हा वशाडात वापरला ना तर चुकीमध्ये जातो. मग त्याच्यासाठी मी हे सांगते. आता घटावर नारळ ठेवायचा आहे ना, तो असा किशीवाला बघून आणायचा. अशी शेंबी पाहिजे जास्त, ह्याला किशी बोलतात. आणि त्याचा डोळा बघा, हा इथे एक डोळा आहे आणि हा इथे एक डोळा, म्हणजे हे 2 डोळे. 2 डोळे आहेत ना, मग त्याला नथ कशी इथे घालायची, म्हणजे पुढे अशी घालायची. बरोबर. म्हणजे 2 डोळ्याच्या मध्ये नाक असतं ना. मग आता ह्याला कसं अशी इथे नथ घालायची आणि आपण टीका कुठे लावायचा, इथे वरती लावायचा. असे हे 2 डोळे समजून आपण नथ घालायची आणि वर टिका लावायचा. आता मी आता पहिले काय करते, इथे आता नथ घालून घेते. नथ पण ही माझी आहे ना लग्नातली आहे, माझ्या आईने दिलेली आहे. ही अशी नथ घातली. आता ते वडाचं झाड आहे, हे पान आहे ना, हे वडाचं जे पान आहे ना ते मी आता हे पुढे त्याचा वापर करणार आहे. म्हणजे ह्याच्यावर आहे ना आपण तिला वस्तू घालून आहे ना, ते आपले कशी वस्तू दिसतात ना, बरोबर छान दिसतात म्हणून. हे आता बघा, हे वडाचं पान आहे ना, हे असं किंवा एक मोठं पान टाळ्यामध्ये असेल ना त्याचा असा पुढे उपयोग करायचा. म्हणजे कसं आपण आता तिला हार वगैरे दागिने वगैरे घातले ना तर ह्याच्यावरनं असे मस्त दिसून येतात छान. आता मी हिला कशी सजवते ती बघा. आता आपण इथे आहे ना कुंकू लावायचं. म्हणजे भरपूरसं असं दिसेल ना एवढं कुंकू लावायचं. हे कुंकू लावलं. आता त्याच्यावर हळद लावायची. झालं. आता आपण हिला देवीला कसं सजवून आपण तिथे बसवायची आहे घटावर. आता मी देवीसाठी पाट मांडला आहे, तांदूळ ठेवले आहे. आता ह्याच्यावरती मी आता हे सगळं नारळ वगैरे गटबीट सजवलं आहे ना, तो मी आता त्याच्यावरती नेऊन ठेवते. हा मी लक्ष्मीचा फोटो आणला. म्हणजे पहिल्या वर्षी नाही आणला होता मी, म्हणजे कसं मला मुंबईचं काय कळत नाही होतं ना, कुठे दुकानं वगैरे काय नाही. मग दुसऱ्या वर्षी आहे ना मी हा लक्ष्मीचा फोटो आणला. म्हणजे मी लग्न करून जेव्हा आली ना त्या वर्षी मी 1 वर्ष उपवास केले आणि त्या दुसऱ्या वर्षी उपवासाला आहे ना हा मी लक्ष्मीचा फोटो आणला. तो आता फोटो आहे ना असा ठेवायचा उभा. हा समजा तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो नसेल ना तरी चालेल, पण हे पुस्तकामध्ये हे असतो, यंत्र असतो, हे पुस्तकामध्ये जॉईन केलेलं असतो. हे बघा, हे असं पुस्तकामध्ये पानामध्ये असतो. ते काढून आहे ना काढायचं पुस्तकातलं आणि ते असं ठेवायचं. हे असं यंत्र आहे ना हे असं समोर ठेवायचं आणि आता त्याच्यावरती आहे ना आपल्याला हार घालायचा आहे. ते मी आता घालते. आता मी आहे ना हा हार घालते. हे तर देवीचा फोटो ठेवला आहे, हा यंत्र ठेवला आहे आणि आता मी असा हार घालते. आता मी असा हा हार घालून घेतला आहे. आता मला पाहिजे ते मी देवीला दागिने घालू शकते. समजा देवीचे दागिने कसे असे, म्हणजे आपण पुस्तकं वगैरे घेतो ना त्याच्याकडे पण दागिने भेटतात असे देवीचे, म्हणजे नकली दागिने असतात ते असे भेटतात. ते पण आपण आणू शकता. असं काही नाही सोन्याचेच पाहिजे म्हणून देवीला. आपण कसं म्हणजे आपल्याकडे जे असेल ना ते आपण घालायचं, छोटं मोठं का असे ना. 1 वर्षी काय झालं, मी नवीन घर बांधलं नाही आहे. आता हे नवीन आहे
हे बांधलं तेव्हा मला खूप कर्ज झालेलं होतं आणि सगळे दागिने माझ्या बँकेत होते. आणि मी कसं माहिती आहे का, खोटं मंगळसूत्र घालायची. तर दरवर्षी आहे ना 2-3 वर्षे म्हणजे दागिने सोडवायला नाही भेटले, त्याच्यातून मी आजारी पडले. तर मी आहे ना खोटं घालायची ना. तर देवीला पण आता म्हणजे खोटंच आणायला लागलो. तर मी म्हटलं तुला पण आता खोटंच घालायला लागतंय, मी खोटं घालते. आणि एकदा काय झालं, थोडेसे पैसे भेटले आणि मी एक छोटंसं मला गळ्यात घालण्यासाठी रोजच्यासाठी मी केलं. आणि त्याच्यामध्ये उपवास आले. तर 2 वर्ष आहे ना मी ते देवीला माझ्या गळ्यातलं घालायची. म्हणजे हे छोटं बनवलेलं हे मी देवीला घालायची आणि मी खोटं घालायची. तर मला असा राग आला देवीचा. मी म्हटलं मी मी तुला सोन्याचं घालते, मला खोटं घालायला लागतंय. तर म्हटलं तूच एकदा खोटं घाल. मी रागाने म्हटलं जोपर्यंत मला माझे दागिने मला मिळत नाही ना तोपर्यंत तुला मी खोटेच दागिने घालीन, असं मी देवीला बोलले. तर काय चमत्कार झाला, दुसऱ्याच वर्षी आहे ना, दुसरा गुरुवार यायच्या आधी मला माझं मंगळसूत्र वगैरे बांगड्या असं म्हणजे सोडवले आम्ही. पैसे भेटले मला. म्हणजे माझ्या बँकेतून सर्व दागिने आले आणि हे मंगळसूत्र वगैरे बँकेत होतं ते पण आलं. म्हणजे अशी म्हणजे देवीने आहे ना लगेच दुसऱ्या वर्षी म्हणजे आपल्याला जे काय पाहिजे ना आपल्या मनभावनेने आपण देवाजवळ मागायचं, काय पाहिजे काय नाही पाहिजे असं. आता आपली देवी सजली बघा कशी. अशी वेणी वगैरे घालायची मस्त. असा आपला घट पूर्ण होतो आहे. म्हणजे मी काय म्हणते, तुम्ही सोन्याचे दागिने नाही घातले तरी चालेल, एक छोटं मंगळसूत्र भेटतो तो आणायचा आणि घालायचा. म्हणजे असं काही नाही देवीला दागिनेच पाहिजे. देवी एकदम मस्त असते, देवी चांगली भरलेली असते. आपण कसं मनाने भावनाने श्रद्धेने आहे ना आपण तिची पूजा करायची असते बस. हे देवीचं असं पुस्तक मिळतो, म्हणजे कोणाकडे नसेल ना त्यांनी हे पुस्तक आणायचं. श्री महालक्ष्मीची व्रतकथा, पूजाविधी हे सर्व लिहिलेलं असतं. हे लक्ष्मीचं पुस्तक म्हटलं ना तर ते कोण पण देतात, दुकानवाले देतात असे. हे असं मी आता हे पुस्तक वाचायचं असतं ना आणि खाली यंत्राची पूजा करायची असते, म्हणून ते यंत्र पुस्तकातून असं काढून ते पूजेसाठी ठेवायचं. आता मी पूजेसाठी ही 5 फळं आणले आहेत. ही 5 प्रकारची 5 फळं आणायची. फक्त छोटी छोटी आणली तरी चालेल, असं काही नाही मोठीच पाहिजे. फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे सगळं करते आहे. देवीला आहे ना 5 फळं लागतात. आणि केळी आपली आणायची छोटी छोटी, 1 डझन अर्धा डझन. आता असं मला एक पाट ठेवायचं आहे पुढे, म्हणजे ते कसं माहिती आहे त्याच्यावर आरतीचं ताट वगैरे राहण्यासाठी, बत्ती अगरबत्ती हे सगळं ठेवण्यासाठी आहे ना असं पुढे एक पाट ठेवायचा. आता या पाटाच्या खाली आहे ना पहिले रांगोळी काढते. आता पाटाच्या खाली कशी छोटीशी आपली मनाने काढायची रांगोळी. अशी रांगोळी काढली आहे. आता त्याच्यावर आहे ना असंच आपलं कलर टाकायचा थोडासा. आपण रांगोळी कशासाठी पण घरात काढली ना, कलर नसले ना तर ते अशी सफेद नाही ठेवायची, त्याच्यावर असं हळद कुंकू टाकायचं. म्हणजे रांगोळी कशी म्हणजे रंगाने भरलेली असते, अशी म्हण आहे, शास्त्र आहे रांगोळीचं. आपण रांगोळी काढतो ना ती अशी रंगाने भरलेली असते, म्हणून असं आहे ना त्याच्यावर अशी हळद कुंकू टाकायचं, म्हणजे आपली रांगोळी रंगली. आता मी त्याच्यावरती आहे ना हा पाट ठेवते. आता हे पाट ठेवलंय ना तर पाटावरती ताट ठेवायचं, असं ठेवायचं फूल. आणि याच्यामध्ये आहे ना आता अगरबत्ती आणि बत्ती आणि आपल्याला काय म्हणजे हळद कुंकू वगैरे ठेवायचं आहे ना ते याच्यामध्ये ठेवायचं. मग देवीला पाणी द्यायचं, दूध द्यायचं आहे. म्हणजे आपलं कसं अजून तयारी नाही झाली आहे, म्हणजे आपण कसं पाहुणे यायचे आहेत म्हटल्यावर आपण तयारी कशी करतो तसं आपलं काम चाललेलं आहे. म्हणजे आपलं फुल काम अजून झालेलं नाही आहे. आता मी पहिले बत्ती ठेवते, अगरबत्ती लावते आणि आहे ना देवीची वाट बघत बसते. म्हणजे ते आपल्या मनात असं वाटलं ना की आता आपली देवी आली, की देवी आली म्हटल्यावर की लगेच आपण तिथे पाणी ठेवायचं. असं आता मी तुम्हाला दाखवते. ही चुनरी ठेवली आहे वरती अशीच, म्हणजे देवीला डोक्यावर पदर म्हणून अशी ठेवली आहे. आणि फुलं आहेत, ही फुलं कशाला 1-2 जुड्या आपण आणायच्या,
म्हणजे आजूबाजूला आहे ना 5 सवासणी बोलवायच्या आजूबाजूच्या, त्यांना एक फूल एक फळ असं द्यायचं, बोलवून हळद कुंकू लावायचं. आता मी बत्ती ठेवली, आता अगरबत्ती लावते. असं आपलं गट भरून झाला ना, पाट वगैरे ठेवला, मग त्याच्या गोल आहे ना आपण मस्त रांगोळी काढायची, जशी आपल्याला येते ना अशी मस्त मस्त रांगोळी काढायची. आता आपली बत्ती पण लावली आहे, आता अगरबत्ती लावते. म्हणजे आपली पूर्ण अशी तयारी झाली ना की आपण समजायचं आता आपली देवी येईल. असं हा मी कप घेतला आहे, हा कप आहे ना माझा देवाजवळ पहिल्यापासूनच आहे. मी आता तुम्हाला दाखवायला, त्याच्यात तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यामध्ये अशी अगरबत्ती लावायची अशी. आता पण आपलं सगळं म्हणजे एकदम मस्त तयारी झालेली आहे. म्हणजे आता आपण देवीची वाट बघायची. अजून मी तुम्हाला एक सांगते, म्हणजे आता पूर्ण ही आपली तयारी झाली आहे ना, आणि आपण आता म्हटलं की आपली देवी आली आणि आपण पाणी पुढे ठेवलं की परत तुम्हाला इथे काय हलवायचं नाही. म्हणजे कुठलंच काय या देवीचं आहे ना, कुठलीच बाजू हलवायची नाही किंवा कुठली गोष्ट काढायची नाही तिची, असा एक नियम आहे. म्हणजे ती देवी आहे ना ती येऊन बसते, मग तिला आपण डिस्टर्ब नाही करायचं. आता मी समजते माझ्या मनाने, आणि आता खरोखरच असं मला वाटतंय की पूर्ण माझी तयारी छान झालेली आहे. म्हणजे आता माझी देवी आली आहे असं मला पण असा भास होतोय. म्हणून मी तिला आहे ना पहिलं पाणी देते. हे असं पाणी पुढ्यात ठेवायचं, म्हणजे देवी पाणी पिते आल्या आल्या. असं पाणी पियाली की असं समजायचं. म्हणजे आपल्याकडे पाहुणा आलं तर आपण पाणी कसं हातात देतो ना, मग तो पाहुणा कसा पाणी पितो. मग पाणी पिला ना, मग कसं आपण ते तांब्या कसं साईडला घ्यायचा, ग्लास वगैरे. आता मी देवीला कसं पेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे ते आता साईडला ठेवायचं, म्हणजे देवी पाणी पियाली आणि ते कसं असं जरा बाजूलाच ठेवायचं, म्हणजे परत लागलं तर पिऊ शकते ना. मग आता पाणी पिऊन झाली आहे. आता देवीसाठी मस्त दूध गरम करायचं, साखर वगैरे टाकायची आणि हलवून आहे ना मस्त देवीला आता दूध प्यायला द्यायचं. आता आपली देवी पाणी पियाली आहे. आता देवीसाठी आपण हे दूध ठेवायचं, म्हणजे आपली देवी आता मस्त पाणी पिऊन दूध वगैरे पिऊन मस्त शांतता बसली आहे. आपण आता तिचा पूजापाठ चालू करायचा आपल्या पद्धतीने. जसं आपण आता म्हणजे आपण मंदिरात कसं जातो, हळद कुंकू लावायचं, हे सगळं करायचं. म्हणजे आत्ता देवी आली, हे मी घट सजवलाय ते सोडा, हे कुंकू लावलंय ते तिचं पहिलं आहे समजायचं. हे सगळं तिचं आता पहिलं, हे आता आली आणि बसली असं समजायचं. आता मी तिला आता पाणी दिलं, दूध दिलं, आता मी तिची पूजा करणार. आता आपली देवी आहे ना पाणी पण प्याली, दूध पण पिली. आता आपण तिची पूजा करूया. आता आपण देवी आपली बसली आहे, आता आपण तिला असं हळद कुंकू लावायचं. म्हणजे तिची गोष्टी आहेत ना कुठली घालता कामा नये. असे तांदूळ लावायचे आणि असे तांदूळ आहे ना असे शितळायचे आणि असे 5 वेळा अशी तिला आरती ओवाळायची. आणि आता तिची पूजा झाली ना, आता आपण काय करायचं, आता देवी दूध वगैरे पियाली आहे आणि आता ती बसणार. आणि आता आपण तिच्यासाठी आता गोड काहीतरी करायचं, मस्त खीर वगैरे करायची. मग आपलं जेवण बनवायचं आणि ते आपण खीर किंवा काहीतरी गोड बनवाल ना, शिरा वगैरे, त्याचा पहिला नैवेद्य दाखवायचं देवीसाठी. आणि नंतर आपण उपास सोडायला आहे ना, आपल्याला जे जेवण पाहिजे ना ते आपण जेवण करू शकता. असं नाही की 2-3 भाज्या पाहिजे, असं वेगवेगळं पदार्थ पाहिजे असं काही नसतं. आपण आपल्यासाठी उपवास सोडायला आहे ना, फक्त कसं प्रत्येक उपवासाला तिला गोड काहीतरी पाहिजे ना. मग दर गुरुवारी आहे ना, समजा एक दिवशी तुम्ही खीर बनवली तर एक दिवशी शिरा बनवायचा, तिसऱ्या दिवशी दुसरं काहीतरी बनवायचं, चौथ्या दिवशी पोळ्या बनवायच्या. म्हणजे असं आहे ना, वेगवेगळं आपल्याला जसं जमेल ना तसं आपण आपल्या हाताने करून देवीला द्यायचं. नाही तुम्ही म्हणाल बाहेरून मी काहीतरी गोड गोड मिठाई आणि देवीच्या पुढ्यात ठेवेन, हे काही देवीला चालत नसतं. म्हणून आपण आपल्या हाताने जे आपल्याला येतं आहे ना ते गोड आपण देवीसाठी करून आपण द्यायचं, कारण ती आपली देवी आपल्याकडे आली आहे ना. म्हणून आपण तिच्यासाठी गोड मस्तपैकी करून तिला नैवेद्य दाखवायचा, त्याच्यावर पाणी सोडायचं आणि नैवेद्य दाखवायचा.
आणि नंतर आपल्या उपवास सोडायचं आहे ना, ते आपण कसं माहिती आहे का, 5 पक्वानं पाहिजे असं नाही आहे. आपण डाळ भात भाजी एक केलं ना तरी पण ते चालतं. पण ते उपवास सोडताना आहे ना, देवीच्या पुड्यामध्ये ते ताट भरलेलं ठेवायचं. जे आपण उपवास सोडायला जे ताट घेणार ते देवीच्या पुढ्यात ठेवायचं. त्याच्यावर ते पाणी सोडायचं. मी ते पहिला जेव्हा गट दाखवलं आहे ना, त्याच्यामध्ये मी पूर्ण ते दाखवलेलं आहे. म्हणजे असं ताटाभोवती आहे ना, असं 5 वेळा पाणी असं फिरवायचं गोल हाताने आणि पाय पडायचं आणि आपण उपवास सोडायचा देवीचा. म्हणजे आपला घट पूर्ण होतो. आता मी माझ्या मिस्टरांना दाखवते तुम्हाला. आणि ते आता पूजा करतात आहेत. पहिले साबुदाण्याचे लाडू बनवले होते, ते देवीच्या पुढे ठेवलेले आहेत. अशी आता माझी म्हणजे पूजा पूर्ण झालेली आहे. आता माझे मिस्टर पूजा करतात आहे, ते आता बघा. आज 8 डिसेंबर आहे आणि हा दुसरा गुरुवार आहे. आमचं आज आम्हाला 26 वर्ष झाली पूर्ण. आज 8 डिसेंबर आहे. आज आमच्या लग्नाला आहे ना 26 वर्ष पूर्ण झाली. आणि या 26 वर्षामध्ये आहे ना 3 गुरुवार गेले असे जोड्यांनी. आमचे 3 गुरुवार आले होते आणि आज हा 4था गुरुवार आला आहे. म्हणजे 26 वर्षामध्ये आम्हाला जोड्यांनी पूजायला असे 4 गुरुवार भेटले. म्हणजे मी देवीचे आहे ना खूप मनापासून आणि एकदमच मनापासून देवीचे आभार मानते. म्हणजे आम्हाला असे चांगले दिवस चांगले आलेत आहेत आणि मी पण आता एकदम मस्त ठीक झालेली आहे. अशी मी तुम्हाला सांगते, तुम्ही पण आहे ना. आणि देवीच्या कृपेनीच आहे ना, तुम्ही मला जेवढी सगळी माझी माणसं जी भेटलायत ना, ती देवीच्या कृपेनीच भेटलात आहे. देवी तुम्हाला पण एकदम मस्त प्रसन्न होऊ दे. जशी मला झाली तशी तुम्हाला सर्वांना होऊ दे, अशी मी देवीला प्रार्थना करते. आणि मी तुम्हाला दुसरं पुढचं सांगते थोडं. आणि हे माझे मिस्टर आहे, यांनी पण जसं माझं लग्न झालं ना तसं त्यांनी आहे ना, त्यांनी पण माझ्याबरोबर उपवास केलेला आहे. आणि आत्ता पण ते माझ्याबरोबर उपवास करतात. ते करतात आत्तापर्यंत. आणि जरी समजा सकाळी आम्ही कसं ते सकाळी कामाला जायच्या आधी आहे ना, ते घट भरायचे. मी बाकीची तयारी करायची, देवीला गोड नैवेद्य वगैरे करायची. तर तोपर्यंत ते घट वगैरे भरायचे, पूजा वगैरे करून आहे ना ते सकाळीच कामाला जायचे. म्हणजे असे त्यांना पण देवाची म्हणजे खूप अशी म्हणजे भक्ती करतात ते. आणि जास्त करून साईबाबाचे भक्त आहेत. आणि म्हणजे त्यांना म्हणजे देव सर्वच प्रसन्न आहेत. आणि असे माझे मिस्टर आहे. आता आपली पूजा वगैरे मस्त झाली आहे. माझ्या मिस्टरांना पण तुम्ही बघितलं. आता मी तुम्हाला एक शेवटची सूचना देते. म्हणजे आपण आता घट भरलाय ना, तो आता खोलायचा. आणि त्यासाठी काय करायचं ते मी आता तुम्हाला सांगते. म्हणजे थोडीशीच बोलते मी. आता हे घट भरलाय ना, हे सर्व सकाळी काय करायचं, म्हणजे सकाळी खोलायचं असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, उठल्यावर आंघोळ वगैरे करायची मस्तपैकी. आणि घटाला पहिला हळदी कुंकू लावायचं, बत्ती वगैरे लावायची, अगरबत्ती लावायची, पूजा करायची. आणि आहे ना एक एक वस्तू आहे ना, आपण हे अगरबत्ती उचलून आपण आपला कुठे देव असेल ना तिथे देवाऱ्यात ठेवायचं. ते निरंजन उचलायचं, ते निरंजन तिथे आपल्या देवाजवळ ठेवायचं. म्हणजे विजवायचं वगैरे काय नाही, असं ठेवायचं. हे हार वगैरे काढायचा, वेणी काढायची. हे सर्व फुलं बिलं आहेत ना, हे सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आपली वस्तू दागिने नथ बीत हे सगळं एका बाजूला ठेवायचं. आणि जे मेन गोष्ट आहे ना, हा जो नारळ काढाल ना, तो आपण कसं दुसऱ्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि त्या तांब्यात आहे ना हा नारळ उभा करून ठेवायचा. म्हणजे पाण्यामध्ये हा नारळ, म्हणजे आपण कसं आपलं रोजचा नारळ कसा ठेवतो घरामध्ये तांब्यात भरलेला असतो ना, तसा हा नारळ ठेवायचा. तो आपण घटावरचा नारळ काढणार ना आपण सकाळी, तो कसं असं तांब्यात पाणी घ्यायचा आणि असा पाण्यामध्ये आहे ना नारळ डुबेल ना, असा पाण्यात तो नारळ असा उभा ठेवायचा. आणि आपल्या कसं थंड जागेमध्ये असा नारळ ठेवायचा. म्हणजे हा नारळ आहे ना देवाचा, हा इकडे तिकडे कुठे अडचणीमध्ये ठेवायचा नाही. आणि हा कसा व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे कसा तो जास्त म्हणजे फुटत पण नाही, म्हणजे असा पाण्यात ठेवला तर.
आता झालं नारळापर्यंत आलो. आता ती वेणी आहे ना, ती वेणी आपण सकाळी आपण घालायची, नाही तर आपलं घरात आपला घट असतो ना, ते घटावर ठेवायची. नाही तर कोण आपल्या आजूबाजूला चांगली सवशीनबाई आपल्या प्रेमाची असेल ना, तर तिला ती घालायला द्यायची. ते एक वेणीचं झालं. आता हे पानं आहेत ना, हे पानं काय करायची, 5 टाळे आहेत बरोबर. 5 टाळे ते काढायचे आणि ते काय करायचे, आपल्या ज्या आपल्या घरामध्ये जे आपण राहतो ना, ते 5 कोपऱ्यामध्ये 5 टाळे ठेवायचे. म्हणजे समजा आपण धान्य कुठे ठेवतो, तिथे एक टाळा ठेवायचा. आपल्या किचनवर जेवण बनवतो, तिथे एक टाळा ठेवायचा. आपण कपाट कुठे, आपलं कपाट कुठे आहे, आपलं पैसा रुपया कुठे असतो, तिथे एक ठेवायचा. म्हणजे अशी आहे ना, पाणी कमी नाही पडायला पाहिजे. म्हणजे पाण्याच्या ठिकाणी पाणी भरलेलं असतो ना, त्या पाण्याच्या ठिकाणी एक ठेवायचा. म्हणजे असे 5 टाळे आहेत ना, हे पानाचे, हे 5 टाळे 5 कोपऱ्यात ठेवायचे. म्हणजे त्या दिवशी घट खोलल्यावर हे 5 टाळे 5 कोपऱ्यात ठेवून द्यायचे. मग नंतर ते आहे ना, हे कचऱ्यात गेले तरी काय हरकत नाही, असं आहे. आणि नंतर मग काय राहतो, आपलं कळशी भरलेलं पाणी राहतो, म्हणजे तांब्या भरलेला पाणी राहतो. तो पाणी काय करायचं, झाडालाच ओतायचं. असं बाहेर गटारात वगैरे ओतायचं नाही. ते झाडं असतील ना, ते झाडालाच ते पाणी ओतायचं. नाही तर आपल्या दारात तुळस असते, तर तुळशीला ते पाणी वापरायचं रोज थोडं थोडं. असं करून ते पाणी झालं, ते म्हणजे तो कळशी उचलला आपला, म्हणजे घट आपला खाली घेतला समजा. आता राहिलं काय त्याच्यावर, म्हणजे पाट राहिला आणि पाटावर तांदूळ राहिले. ते तांदूळ काय करायचे, ते तशीच आहे ना, हा हिरवा कपडा आहे ना, तशीच तांदळाची गटली बांधून आहे ना, आपण आपला कुठे देव असेल ना, तर देवाच्या ठिकाणी ती व्यवस्थित ठेवायची गटली बांधून. आणि तेच तांदूळ परत पुढच्या गुरुवारी ते तसेच वापरायचे. आणि ते झालं, दुसऱ्या गुरुवारचं झालं. तिसऱ्या गुरुवारचं पण तसंच करायचं. आणि शेवटच्या गुरुवारी ते तांदूळ काय करायचे, ते शेवटच्या गुरुवारी ते तांदूळ आहेत ना, आपले कुठे तांदूळ असतील ना डब्यात वगैरे, म्हणजे आपला जो साठा असतो, त्या साठ्यामध्ये ते तांदूळ टाकायचे. म्हणजे त्या डब्यात, आपल्या तांदळाच्या डब्यात ते तांदूळ ओतायचे. म्हणजे तो आपला डबा कधी खाली होणार नाही. अशा पद्धतीने ते तांदूळ त्या डब्यामध्ये टाकायचे. आणि ते झालं, तांदळाचं झालं. आता हा पाट उचलायचा. मग पाट उचलायचा आणि पाट आपल्या एका साईडला होता तिकडे ठेवायचा नेऊन. आणि मग काय करायचं, पाटाची जागा झाली खाली, मग त्या खाली जागेवर आहे ना, सर्व हे साफ करायचं. रांगोळी वगैरे आहे ना, सर्व हातानेच अशी सुकी काढून घ्यायची. नंतर तिथे काय करायचं, कपडा फिरवायचा. आणि जिकडे आता आपण पाट मांडलाय ना, तिथे आपण येऊन आहे ना, ते हळद कुंकू द्यायचं. म्हणजे कसं, ते देवी बसलेलं स्थान असतं. म्हणजे देवी आपलं आहे ना, देवी उठून जाते, पण तिचं आपलं स्थान असतं ना, जे बसलेला निशाणी असते, ती त्या जागेची असते. त्या जागेवर आहे ना, देवी गेली समजून आहे ना, देवीचे स्थान आहे असं समजून तिथे हळद कुंकू लावायचं. म्हणजे असं जमिनीवर आहे ना, लादीवर समजा. आता देवी उठली, पाट काढला आपण, सकाळी खोलल्यावर असं आहे ना, जागेवर असं हळद कुंकू असं द्यायचं, तांदूळ वगैरे असं द्यायचे. आणि तिथे आहे ना, डोकं ठेवायचं. आपलं डोकं कसं आपण डोकं ठेवून असं पाया पडतो ना, तसं आपलं डोकं ठेवायचं. सांगायचं, मग एडी वाटी पूजा झाली आहे, आपली मान्य करून घे, आणि तर पुढच्या गुरुवारी आपली ये, असं म्हणायचं. आणि आपलं ते व्रत झालं. म्हणजे असं करायचं शेवटच्या गुरुवारपर्यंत. हे असं जसं मी सांगितलंय तसं करायचं. आणि तुमच्यामध्ये काय असं वेगळी पद्धत असेल तरी पण तुम्ही तसं करू शकता. पण आमच्यामध्ये ही अशी पद्धत आहे आणि देवीची. आणि मी अशा पद्धतीने मी अशी घट भरत आले. आज माझं 29वं वर्ष आहे. आणि माझ्या लग्नाला आहे ना 26 वर्ष झाली आहेत. 26 वर्ष झाली आणि आज 26वा आहे ना वर्षामध्ये. हा माझा 4था गुरुवार असं जोड्याने पूजायचा आला. म्हणून मी ते मला चांगलं छान झालं की तुम्हाला माझ्या मिस्टरांना दाखवायचं. म्हणून मी त्यांच्याबरोबर आज पूजा केली आणि तुम्हाला मी त्यांना दाखवलं. आणि दिवसभर उपवास केला ना आपण की दुसरं काय मनात आणायचं नाही. म्हणजे दुसऱ्याला वाईट बरं काय बोलायचं नाही. आपलं जय माताजी करत हा एक मंत्र आहे ना, आपण दिवसभर बोलत राहायचं. कोणी काय वाईट बोलत असेल तिकडे आपलं लक्ष नाही द्यायचा. आणि पुरा गुरुवार आहे ना, आपलं जय माताजी करत आहे ना, आपल्या मनातच तो विचार ठेवायचा. इकडचं तिकडचं ऐकायचं नाही. म्हणजे आपल्याला देवी एकदम प्रसन्न होते आणि आपण आपलं ध्यान त्या देवीकडेच असतो. अशा प्रकारे उपवास करायचा, हेच मला सांगायचं होतं. आणि घट भरल्यावर आहे ना, पूर्ण म्हणजे रात्रीचा भरा दिवसाचा भरा कधी पण भरणार, तेव्हा ही अगरबत्ती आहे ना कमी पडू द्यायची नाही. जसं आपण गणपतीला अगरबत्ती लावत राहतो ना, तशी या देवीला आहे ना अगरबत्ती अशी संपू द्यायची नाही. संपायच्या आधी दुसरी लावायची. आणि बत्ती पण बत्ती तर जायलाच नाही. बत्ती पण कायमची ठेवायची. त्याच्यात तेल सारखं वाढत राहायचं. म्हणजे आपलं लक्ष आहे ना त्या देवीकडेच पाहिजे.
तर तो उपवास पावतो आपल्याला, असं आहे. अशी मी मनाने आणि भावनेने श्रद्धेने अशी मी देवीची भक्ती केलेली आहे. तसं तुम्ही पण करा आणि तुम्हाला पण देवी प्रसन्न होईल असं मी म्हणते.